नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं हे दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आवळ्याचं लोणचं बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत आणि ते स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता या आवळ्याची छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. विळीच्या साहाय्याने अशा प्रकारे पातळ तुकडे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे येथे मी सर्व आवळे कापून घेतले आहेत आणि या आवळ्याच्या बिया आपल्याला लोणच्यामध्ये वापरायच्या नाही आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे मीठ आवळ्याच्या तुकड्यांना व्यवस्थित लागण्यासाठी हे आपल्याला झाकून 1 दिवसासाठी साईडला ठेवायचं आहे. आता आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी येथे मी छोटे 2 चमचे मोहरी घेतली आहे. त्यानंतर छोटे 2 चमचे जिरं घेतलं आहे. 1 चमचा हळद घेतली आहे. 2 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे. 2 चमचे धने घेतले आहेत आणि अर्धा चमचा मेथी दाणे घेतले आहेत. आता ही मोहरी, जिरं, धने व मेथी दाणे आपल्याला तव्यावर परतून घ्यायचे आहेत. मोहरी, धने व जिरं आपल्याला फक्त 1 मिनिटभर लो फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. आता हे सर्व 1 मिनिटभर परतून झाल्यावर गॅस बंद करायचा आहे आणि नंतर त्यामध्ये मेथी दाणे घालायचे आहेत. मेथी दाणे फक्त गरम तव्यावर आपल्याला परतून घ्यायचे आहेत, ते जास्त भाजायचे नाही आहेत. मेथी दाणे जास्त भाजले गेले तर आपला मसाला कडू होऊ शकतो, त्यामुळे गॅस बंद करून आपल्याला फक्त ते गरम तव्यावर परतून घ्यायचे आहेत. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याची आपल्याला पूड करून घ्यायची आहे. आणि यामध्येच आपल्याला हळद व लाल मिरची पावडर घालायची आहे. तर येथे मी थोडीशी जाडसर अशी पूड करून घेतलेली आहे. आता या आवळ्याच्या फोडींना आपण 1 दिवसासाठी मीठ लावून ठेवलेलं होतं, त्यामुळे यांना थोडंसं मिठाचं पाणी सुटलेलं आहे, ते आपल्याला गाळून टाकायचं आहे. हे मिठाचं पाणी आपल्याला लोणच्यामध्ये वापरायचं नाहीये. आता या फोडींना आपण जो मसाला बनवून घेतलेला तो लावून घेऊया आणि या मसाल्या आवळ्याच्या फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता यावर आपल्याला गरम केलेलं तेल घालायचं आहे. त्यासाठी येथे मी अर्धी वाटी तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. आता ही मोहरी थोडीशी तडतडली की गॅस बंद करायचा आहे. यामध्ये तुम्ही चवीसाठी थोडासा हिंग देखील घालू शकता. तर येथे मोहरी थोडीशी तडतडली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. आता या आवळ्याच्या फोडींवर तेल हे घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे आपण बरणीमध्ये भरून घेऊया आणि लोणचं बरणीमध्ये भरून झाल्यावर अशा प्रकारे वरून प्रेस करून घ्यायचं आहे, कारण यावर आपल्याला पुन्हा गरम करून थंड केलेलं तेल घालायचं आहे. तर येथे मी 1 वाटी तेल गरम करून थंड करून घेतलेलं ते यावर अशा प्रकारे वरून घालायचं आहे. तर येथे आपलं आवळ्याचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे आवळ्याचं लोणचं नक्की ट्राय करून पहा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.